म्हणजे ते वर्षभर कसे ठेवायचे आणि कसे टिकवायचे ते मी आता करून दाखवते. हे मटर आहेत, वाटाण्याचे शेंगा असे सोललेले आहेत, असे सोलून घेतले आहेत आणि धुवून घेतले आहेत साफ करून. आणि हे आहे ना, हे पाणी असं आहे ना, पाण्याला उकळी आली आहे. असं पाणी उकळी येईपर्यंत त्यात पहिलं गरम करायचं. हे वाटाणे, कच्चे वाटाणे हे त्याच्यामध्ये आपण शिजायला ओतायचे, जेवढे राहतील तेवढे ओतायचे. हे असे उकळी आलेल्या पाण्यात आहे ना असे ओतायचे वाटाणे आणि जरा म्हणजे याला चांगलं 2 मिनटं शिजायला द्यायचं फक्त. आणि तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते. हा बर्फ आहे, हे बर्फ ठेवला होता मी फ्रीजमध्ये, म्हणजे त्याला बर्फ जास्त लागतो ना, मग ट्रेमध्ये पुरत नाही म्हणून मी हे बघा हे असं टोपामध्ये हा पुरा टोप भरून मी पाणी ठेवलेला होता. तो याचा आहे ना असा बर्फ झाला आहे आणि तो वितलून आहे ना असं मस्त थंड पाणी, याचं छान थंड पाणी झालेलं आहे. तरी पण मी त्याच्यामध्ये असा बर्फ ठेवणार आहे. आणि राहिलेले वाटाणे आहेत ना हे परत त्या पाण्यातले काढता नाही ना, हे काढले ना आपण मग त्याच्यानंतर ह्याच पाण्यामध्ये, गरम पाण्यामध्ये हे वाटाणे टाकायचे आणि ते पण 2 मिनटं उकळून घ्यायचे. ही अशी उकळी आली ना मग हे जरा म्हणजे असे थोडेसे हलक्या हाताने हलवायचे, म्हणजे 2 मिनटं उकळायला द्यायचं. आता हे मस्त उकळले, जास्त नाही उकळायचे. आता हे आहे ना सर्व हे बर्फाच्या पाण्यामध्ये, हे बर्फाचं पाणी आहे बघा आणि त्याच्यात बर्फ पण आहे, त्याच्यामध्ये हे सर्व आहे ना असे गाळून काढायचे. जेव्हा 25 रुपये पाव किलो होतात ना तेव्हाच हे आपल्याला वाटाणे आहे ना उपयोगाला येतात, म्हणून असे करून ठेवायचे. आता 20 रुपये किलो आहेत. आता त्याच पाण्यामध्ये आहे ना हे दुसरे उरलेले आहेत ना ते टाकते मी. कसे मी 4 किलो आणले होते शेंगा. याला उकळी येईपर्यंत आहे ना हे तुम्हाला दाखवते पहिले. हे आता थंड पाण्यातून काढून आहे ना चाळणीवर काढायचे. ही चाळण ठेवली आहे टोपावर. म्हणजे गरम पाण्यातून लगेच आहे ना बर्फाच्या पाण्यामध्ये टाकायचे. असे चाळणीत घेतले आहेत. आता ही बघा ही अशी परात घेतली आहे, त्याच्यामध्ये असं कॉटनचा टॉवेल वगैरे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे आता आहे ना हे त्या टॉवेलवर ओतायचे. म्हणजे पूर्ण पाणी आहे ना त्याचं असं वितळून गेला पाहिजे. आता हे गरम गरम आहेत ना, थंड झालेले. आता आपण प्लास्टिकच्या पिशवीमध्ये भरून ठेवायचे आहेत. हे असे आपण छोटे छोटे पिशवे घ्यायचे आणि समजा आपल्याला टायमाला किती पाहिजे ना तेवढ्या पुड्या बांधून ठेवायचे फ्रीजरमध्ये. हवा नाही त्याच्यामध्ये ठेवायची, ही बघा पूर्ण हवा घालून टाकायची. जसे सगळे गारगार झाले ना, ते गरम गार असतात, ते असेच भरून ठेवायचे पिशवीमध्ये. पण पिशवीमध्ये आहे ना हवा नाही ठेवायची. हवा राहिली ना बघा, हवा नाही अजिबात ठेवायची. जेवढे होतील तेवढे आहेत ना पुड्या बांधून आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे फ्रीजरमध्ये ठेवायचे. अशी 2 मिनटं उबाळून आहे ना वाटाणे असे पिशवीत भरून पॅक ठेवायचे. त्याच्यात हवा वगैरे नाही भरायची बघा, हवा नाही ठेवायची. हवा सगळी काढून टाकायची आणि असे गटले बांधायचे थोडे थोडे आणि फ्रीजरमध्ये ठेवायचे. आणि आपल्याला जेव्हा आता वाटाणे नाही भेटत ना, महाग असतात, तेव्हा आपण काढून वापरायचे. आता पटकन हे आता बघून आहे ना तुम्ही व्हिडिओ बघून असेच पटकन पळत बाजारात जा, 2-3 किलो वाटाण्याची शेंगा आणा आणि असे वाटाणे आहे ना उबाळून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा. हे मस्त वाटाणे आहे ना 1 वर्षभर टिकतात.